नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कारवारचे प्रसिद्ध आणि वर्षाची प्रथम कदराची श्री महामाई देवी जत्रा नोव्हेंबर 18 आणि 19 तारखेक. पदवी कॉलेज सुरू जाल्यार विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी. बंद आशिल्लो कारखानो परत सुरू करच्या प्रशासकीय मंडळाक आदेश. कामगार व साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार. सदाशिवगडच्या सुरभी वृद्धाश्रमाक समाजसेवकांनी दिले भेटवस्तू दान. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 32 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. कारवारचे प्रसिद्ध आणि वर्षाची प्रथम कदराची श्री महामाई देवी जत्रा नोव्हेंबर 18 आणि 19 तारखेक जातली. हाचे बद्दल शासकीय रुपाली नाईक हेमी एक सभाकन अधिकारी बरोबर जात्रेच्या स्थळाक वचून भेट दिवन परिशीलन केले आणि कोविड-19 लागून सरकारान घाण दिल्ल्या नियमा प्रकारे जात्रा करू जाय म्हण शासकीय रुपाली नाईक हेमी सांगले. देवस्थानच्या उजवी बाजून आणि डावी बाजून एक पटी 5 ते 10 भक्तांक मात्र देवीचे दर्शन घेवच्याक मेळटले. फूल केळी विकतल्याक कमीत कमी 50 मीटर अंतरार रावन व्यापार करचो पडटलो. 10 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ जायना म्हण अधिकारीक आदेश दिला आसा. पार्किंग स्थळाची बी शासकीय रुपाली नाईक हेमी परिशीलन केले आणि प्रत्येक भक्तान सरकारान घाण दिल्ल्या नियमाचे पालन करचे म्हण शासकीय रुपाली नाईक हेमी सांगले. या वेळार महामाया देवस्थान समितीचे सदस्य व कारवार जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित आशिल्ले. 25 लोक हेवटेन आनी तांचे 25 लोक रावपाचे अशी करा. परत पटापट तुमकां थंय लागीं बगी जाता न्ही, तशें खातीर पटापट हे केल्यार त्या वटेच्यान जावन वचचें. कारवार शहरात पदवीधर कॉलेज मंगळवारच्यान परत सुरू झाली. जाल्यार कॉलेजात आयिल्ली विद्यार्थ्यांची संख्या मोजकीच आशिल्ली. विद्यार्थ्यान कॉलेजात येत असताना कोविड-19 नेगेटिव्ह रिपोर्ट हाडचे आवश्यक आसा. तशें म्हण विद्यार्थी जिल्हा रुग्णालयाच्या आवारात घशातल्या द्रव्यासाठी उबे रावतात. आयतवार आणि सोमाराक सुट्टी आशिल्ले निमित्ती विद्यार्थ्याला कोविड रिपोर्ट येवच्याक वेळ लागलो. तशेंच थोडे विद्यार्थी घशातले द्रव चाचणीसाठी अखेरच्या वेळार हजर जाल्ले निमित्ती विद्यार्थ्याक कॉलेजात प्रवेश करच्याक अडथळो आयलो. 10 महिन्यानंतर विद्यार्थ्याक स्वागत करण्यासाठी कॉलेजात सुरक्षा क्रम घेयलात. कारवार शहरातले दिवेकर कॉलेज, शिवाजी कॉलेज आणि इतर कॉलेजात विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आशिल्ली. कोविड रिपोर्ट विद्यार्थ्याला हातात मेळना निमित्ती संख्या खूप कमी आसा. जाल्यार रिपोर्ट हातीत मेळ्ळ्यानंतर येवची 7 दिवसांकडे विद्यार्थ्यांची संख्या वाडटली म्हण शिक्षण संस्थांच्या प्रमुखान विश्वास व्यक्त केला. कामगार व साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी विकास सौदा कार्यालयात टोयोटा किर्लोस्कर मोटार्स बोर्ड आणि कर्मचारी मधलो वाढील प्रश्न सोडवण्यासाठी शिवराम हेब्बार यांनी कारखान्याचे कामगार प्रतिनिधी आणि अधिकारी बरोबर चर्चा केली आणि बंद आशिल्लो कारखानो परत सुरू करूक प्रशासकीय मंडळाक आदेश दिलो. तशेंच कामगारांनी सहकार दिवं जाय म्हण कामगार व साखर मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी सांगले. ह्या वेळार उपमुख्यमंत्री सन्मान श्री CN अश्वथ नारायण, टोयोटा किर्लोस्कर मोटर्सचे बोर्ड सदस्य, कंपनीचे कामगार प्रतिनिधी उपस्थित आशिल्ले. सदाशिवगडच्या सुरभी वृद्धाश्रमाक समाजसेवकांनी दिले भेटवस्तू दान. ऐकूया त्याचे बद्दल सविस्तर माहिती. दान करचे जाल्यार मन व्हड उरूं जाय तरच दान करूं जाता अशें म्हणटात. तशीच खबर वृद्धाश्रमा खातीर कितें तरी करूंक जाय म्हण प्रयत्न करतल्या कारवारच्या समाजसेवकाले कार्य स्तुती करसारखे आसा. सदाशिवगड हिंगा सुरभी वृद्धाश्रम जावन 3 म्हयने जाले. आजपर्यंत त्या वृद्धाश्रमात 10 जाण आसात. 5 बायलां आणि 5 दादले. वृद्धाश्रम म्हटले की तितूंत वयस्करच उरतात. या वृद्धाश्रमात कितें तरी दान दिवचे म्हण या उद्देशान काही समाजसेवक अलग अलग संस्थेकडे संपर्क करून या वृद्धाश्रमा खातीर देणगी ना तर वस्तूच्या रुपान घेऊन या वृद्धाश्रमाक दान करतात. ते समाजसेवक म्हणल्यार सानमुडगेरची सौभाग्यवती शुभदा राणे, तसेच सदाशिवगडचे श्री सुनील ऐगळ आणि श्री उदय पुरुषोत्तम राणे हेमी. हेमीच्या वृद्धाश्रमाक ऑक्टोबर महिन्यात टीव्ही आणि फ्रीज दिले. लक्ष्मी पूजे दिवस ग्राइंडर, वॉशिंग मशीन, कुकर आणि तवो दान केलो. तसेच SVR फाउंडेशन हेमी या वृद्धाश्रमात येऊन दिपावली दिवस प्रत्येकाक टॉवेल आणि मिठाई देऊन दिपावली साजरी केली. शुभदा राणे हिने वृद्धाश्रमात सगळ्यात वयात जाणटी आशिल्ली 95 वर्षाची बाळणीची महिला
हेका स्वेटर भेट दिले. तशेंच 17 नोव्हेंबराक संतोष नायक हेनी आपणाल्या धुयेलो वाढदिवस या सुरभी वृद्धाश्रमात साजरो केलो आणि तांकां वृद्धाश्रमात आशिल्ल्याक मिठाई दिवन 10 बेडशिटां भेट म्हण दिली. या वृद्धाश्रमात आशिल्ल्या सगळ्यांक तेमगेले उपकार मानले आणि देव बरें करूं असो आशीर्वादय दिलो. काणकोण तालुक्यात BSNL इमारतीची दुर्दशा दुरुस्त करची मागणी माजी नगराध्यक्ष सूचना गांवकार. काणकोण तालुक्यात काही वर्सां पयले भारत संचार निगम लिमिटेड म्हणल्यार BSNL हेमी काणकोण 4 रस्ता हिंगा लाखांश रुपये खर्च करून BSNL कार्यालयाक आणि एक्सचेंजा खातीर व्हड इमारत बांदिली. त्या इमारतीची आता व्यवस्था ना जावन दुर्दशा जाला. सध्या BSNL टेलिफोन सेवा मेळना त्या कारणान खूप जणांनी ती सेवा बंद केली. या कार्यालयात फक्त एकच सरकारी कर्मचारी फक्त टेलिफोन बिल घेऊ मात्र आसा. ही सरकारी इमारत आशिल्ल्यान BSNLच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यान हेची दखल घेऊन सुव्यवस्थित करू जाय अशी मागणी काणकोण नगरपालिकेची माजी नगराध्यक्ष सूचना गांवकर हेमी केला. काणकोण पेंगीण पंचायत क्षेत्रातल्या सादळचे गावच्या भाटे ते सादळचे रस्त्याच्या बांधकामाक आज उपसभापती इजिदोर फर्नांडीस यांनी शुभारंभ केले. या काणकोण रस्त्याचे बांधकाम व डांबरीकरण करचे काम कंत्राटदार देवेंद्र नाईक हेमी घेतला. दीर्घ काळापासून स्थानिक नागरिकांनी हो रस्तो करची मागणी आशिल्ली. काणकोण पोलीस ठाण्याचे ताबा घेयिल्ले नवीन पोलीस निरीक्षक प्रवीण गावस हेमका शुभेच्छा दिताना गोवा प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस जनार्दन भंडारी, प्रदेश सचिव महादेव देसाई, गटाध्यक्ष प्रलय भगत व अन्य. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 32 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 2, अंकोला 0, कुमटा 2, होन्नावर 1, शिर्शी 2, येल्लापूर 2, मुनगोड 17 आणि हळयाळ 6 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच आज 86 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 13,471 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले आणि 13,104 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आज 1 रुग्णालय मरण झाले. तसेच आजपर्यंत 114 रुग्ण मरण पावले असतात. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.